ଓଡ଼ିଆ ଦର୍ଭେ ମାନେ ତିନି ପକ୍ଷିଆ ହୁଅନ୍ତି କି ଉମେଦୱାରୀ ତିନି ହେଇଥିବା ଖାତ ତୁମା ଦର୍ଶନାଲ ଆହି ସେଇ ଗାଁ ଆଲୋ ଭାଇ ଏମ୍ ଉପସ୍ଥିତ ଇଆ ଗୋଟା ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ସଦସ୍ୟ ଆମ ମିତ୍ର ପ୍ରକାଶ ଦାଦୁ ଆମରି ଆଲୋ ଆର୍ ସି ଦାଦୁ ଇନି ଅମର ସିଂ ଦାଦୁ ପଟା ଜୟ ସିଂ ଦାଦୁ ଭାଇ ପଟାତ ଓଳିଲଧାରୀ ମଣ୍ଡଳୀ ସେହି ଗାଁ ପଟାତ ଆଜ୍ଞାବାନ ମଣ୍ଡଳୀ ତୁମ ମୌଲି ପାଳମେ ପାଲି ପାଳମେ ମାନେ ୱାଗଦି ଗାଁ ଆଜି ଆଜୁପାଜୁ ନେ ପଞ୍ଚ ଆମର ଆଲୋ ଜେଡ଼ପି ସଦସ୍ୟ ଆମର ପ୍ରଦୀପକ ଦାଦୁ আমি ভাষণ কে টাইম না হাই পরন্তু আপনি এই তরুণ মিত্র হাই মন বিশেষ সমজিলে কাম হাই মহাবিকাশ আগাড়ি জয় হাই যে পঠান আরেলি চালনারে হাই রাহুল গান্ধী নেতৃত্ব শরদ পাওয়ার সাহেব নেতৃত্ব উদ্ধব বালা সাহেব ঠাকরে ইয়ার নেতৃত্ব আর ইয়ার নেতৃত্ব এন্ড হাই কি পঠান আরেলি চালু হাই সোনিয়াজী গান্ধী পট্টা म्हणजे तिहा टायमाले देवाल आहे परंतु आम्ही जी महायुती सरकार किंवा या देशात जो सरकार आहे पहिला मोदी सरकार आके आम्ही वाईट तरसे पर आके तो मी भी गया तिहा आम्ही भी वन पोटा काढी लेवणू म्हणजे प्रयत्न चालू आहे बाकी ठिकाणी काढी लेत आहात आम्ही देशा गोठे विकाई गोठा आम्ही नाही काढू काढी लेतला आहे नाही नाही म्हणजे महायुती सरकार आहे वन पोटा जे सोनिया गांधी टाइमा दिला ते काढी लेतला आहे आणि भविष्यात ते काढी शकता म्हणजे काढी दिली ओ मोठो विचार काढी दिली ओ विचार केनो कारण तो मान मोठे जागे मालूम आहे मणिपूर राज्य वेरी की आम्ही महाराष्ट्र आम्ही पालघर एरिया कोण पोटा म्हणजे आहे ते म्हणजे प्रयत्न केला तर आम्ही काय मोठो आम्ही भाषण केनो सरपंच आहे परंतु ओ मोठो आपण विचार केनो काम आहे नहीं नहीं तो आपको ने ये जो भाषण रही थी मैंने ये विशेष वन पोटा वाला नहीं नहीं वन पोटा वाला ही कमी है ये वाद नहीं वे रिचल तो विषय भाषण मुन बोलो हाँ का दादा वन पोटा विषय आपको भाषण मुन बोलो मैंने विशेष का ही तरुण पौधर है तरुण पौधर है आपको ही वो विचार के रांझो जे कि आपको खातों के लो पक्षियों आ रहे हैं अनहुम्बूर महायुति उम्मीदवार वेरी क्यों अपक्षियों महायुतीम हाय तुम्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार गट एकनाथ शिंदे गट म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष म्हणजे या महायुती म्हणजे महायुती जो सरकार आहे तो आपू खातर कॅ की घातो काय तुम्हा भोटान मालूम भाजपा आणि जे भी मिल्ला जुल्ला रिया ते आपू आदिवासी लोक विरोध आम आहे ऐकी हमजिन झाला कारण तिहाय मागे लोकसभा टायमाल बी आखलो की आमा संविधान बदली टाकू आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब लिखित संविधान आम्ही लिखलो आहे आपण खूप अधिकार दिलेला आहे ती आरक्षणा वेरी तर मोठ्या कारण आरक्षण नाही रिय तर श्रीमंत लोक श्रीमंत जुळता जाई आपण गरीब आदिवासी सारखा जे मायनॉरिटी आहे गरीब जुळता जाईल मोठा एक आम्ही तर अमित शहा बी साहेबांक याच्यात समान नागरिक कायदा करू आम्ही महायुतीचं सरकार आलं कारण उच्च न्यायालयात फॉर्मी दिलो आहे आम्ही म्हणजे सुप्रीम कोर्टाने आम्ही की जे ज्या ज्या भारत राज्या जे जे राज्य आहे त्या राज्यात जो राज्य सरकार म्हणजे तिने सरकार खराब पारित केली विधानसभा तर तो पारितच विधानात म्हणजे आपण हो विचार केलो की महायुती सरकार आलं तर तो सर्व म्हणजे खराब पास के समान नागरिक कायदो लागीत जाईल दादा हा तो मोठं आपण विचार केलो सारखं आहे आरक्षण म्हणजे आरक्षण समान सांगितलं आपण मोठा एक सारखा वीज आहात शाळा सुद्धा ते कॉन्ट्रॅक्ट बेसिस आपण पोहरे काही एक नाही म्हणजे पहिले म्हणजे तुम्हा झेडपी शाळा सुद्धा तुम्हा मोठा वास्तव झेडपी शाळा सुद्धा बंद केणार आहे आता आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिस शाळा देत आपण पोहरे काही निघणार आहे साधं ट्युशन म्हणजे आपण फीज म्हणजे ट्युशन हे काय आता ॲडमिशनला खात फीज पोहता ती सध्या म्हणजे झेड पी म्हणजे प्रायव्हेट हे राहतं पोराय नाही व मोठो विचार आपण ही केला जो
आवनार काळ नोकरी प्रश्न वेरी धनगर समाज प्रश्न वेरी नोकरी आता आज तुम्हारे पे न सत्रह समर्ग पे सत्रह मई तो पेलो म्हणजे जी आपो आता लक्ष्यवेधी ती लक्ष्यवेधी मानणारो पेलो आईज आहे ती ऑन दी रेकॉर्ड रहे दादा केडा आमदार आहे प्रश्न पूजन केडा तो रेकॉर्ड सुद्धा त्या रेकॉर्डान तुम्हाला नाही तुम्हाला देखाडे बी दे कारण सत्रह समर्ग पेशाम जहां नंतर आम्ही विषय निघियो आपो विद्यार्थ्यांनी नासिक आंदोलन बांधून केयो ते आघाडीत मी तो प्रश्न सुद्धा पूछलो आणि तो ऑन दी रेकॉर्ड बी आहे तर आंदोलन वेयो त्यानंतर सुप्रीम कोर्ट आहे म्हणजे यांची आदेश भी ना काढ्यो की या पोयरा भरती करा मग कारण महाराष्ट्र सरकार या महायुती सरकार खूप आदिवासी विरोधात आहे आणि ती ह्या एक सामान्य प्रशासन विभागात जी आर काढली ते मेहकी लेखियो की ते सुप्रीम कोर्ट आदेश आहे म्हणून नोकरी नाही लागवणार जे तर ओ मोठो विचार केला जो जे म्हणजे सुप्रीम कोर्ट आख्य ना ते भी सुप्रीम म्हणजे ती ह्या आदेश आखेन नवीन जी आर काढली आणि त्यामुळे आपू पोयरान जे फॉरेस्टा मेरी महसूला मेरी ग्रामसेवक मेरी तलाठी मेरी ये मोठ्या भरतिया म्हणजे रोकडे टाकिया आदिवासी विरोधात माय आमा सरकार आमदार ती आंदोलनाम होता आमन पुसन किया रे हा का म्हणजे आम या सरकार म्हणजे आमदारां भरोसा चाले तीन आमदारां पुसते ने मुख्यमंत्री मिला तिया ने अजित पवार मिला ने तुम्हा फडणवीस मिला तिया ने यांची शोकांतिका म्हणजे होतो विरोध म्हणजे पासे नंतर धीरवळ साहेबाने पुढे टाक्या आम्हा तहा वाईस कार्यक्रम पण पे पहिले भेटतो ते बी आंदोलन वेया मीटिंग वेया ते आहे आमदार आदिवासी आमदार म्हणून स्वतः अग्रेसिव्ह रिया जहां एलाय केटवाय के यो तहा भी काय के यो अकरा महिना म्हणजे खेरो म्हणजे आदेश कायमस्वरूपी दान दोस्तलो परंतु अकरा महिना म्हणजे या ते ऑर्डर कॉन्ट्रॅक्ट बेसिस ऑर्डर देतली आहे ते बी आम्ही भविष्यात कधी टिकते काय टिकते ते काय मालूम नाही परंतु तो मोठो आपण विचार केला जो की कायमस्वरूपी आपण जे नोकरी मिळणार आहे ते आपू हक्का आम्ही तर जवळपास जवळजवळ जो 30,000 आपू जे आदिवासी लोकांना भरती आहे म्हणजे बोगस आदिवासी पोराला आहे तेम तर सुप्रीम कोर्ट आहे आपण बी काढी टाका तेम सुद्धा बोगस पोट आहे ते एक तेम ने भी एक भी काढी शकता ना तेम आपू जाती पोयरे म्हणजे आदिवासी पोयरे होते म्हणजे भरती भी जाते परंतु मोठा येऊन गेल्या म्हणून ही सरकार आपण खूप विरोधात आहे आदिवासी लोकां खूप यम नाही आहे आपण मोठा होऊन गेल्या म्हणून जे की लोकसभा टाइमाला आपण मोठा मालूम आहो की या घटना म्हणजे जे आपण संविधान आखता तो वाचाळा खातो संविधान वाचाळा खातो निस्मे निस्मे तो मोठा आपण आपू आदिवासी लोकां मागासवर्गीय लोकां खातो केलो पक्षी आहार आहे वो विचार केला जाते मागे तो आम्ही मुख्यमंत्री आके आदिवासी लोकाने धनगर ए आपू धनगराम है धनगराम आदिवासी लोकाम समाविष्ट के समाविष्ट म्हणजे काय सुनते मालूम आहे तो विषय धनगराल समाविष्ट के म्हणजे आपू जो पाईप ने गावड्या लेता ने बोकडे लेता ने तो ती यान भी देऊ लागली नहीं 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 ते हाय मैंने आपू दे आपू आरक्षण हम जे आपू शाला ही को हो आपू सहूलते आपू सहूलते तिहन मिला रे म्हणजे आपण जे आदिवासी पोयरान जे आपू विद्यार्थ्या नोकरी नोकरी आहे नोकरी आहे आपू नोकरी आपण जे हक्क आहे आपू थेकणार नाही आख्या पोयरे जर मेरिट म्हणजे आपू आदिवासी विद्यार्थ्या मेरिट लागियो तर तिहा पोयरे काय की आम्ही पुणे आहे नासिक आहे ते तर स्वतः ट्युशन म्हणजे हरासाळम ट्युशन लेन बी घे शकता मेरिट आख्य होतं तर तिहा जे पोयरे मेरिट आव जाय आपू पोयरे तर लागेल नाही विद्यार्थी म्हणून लागेल नाही कारण शेवटी तिहा ट्युशन म्हणजे खाजगी शाळाम ऐकू शकता ट्युशन ऐकू शकता मोठा आणि आपू पोयरे काय झेड पी होऊन जाय की सस्ती असं म्हणजे ते म्हणजे जो लेवल आहे ते हुशार त्यांना बोलणार आहे आपू नोकरी जो आपू आहे तेम आपू म्हणजे तो मोठं नुकसान आहे आपू खातोर आपू विद्यार्थ्या खातोर खूप भविष्य नुकसान आहे तो मोठो विचार वेरा जोजे आणि तेम आपू महाविकास आघाडी सरकार आलो हे स्पष्ट आखलो आहे की आम्हा म्हणजे आणि ते यम बी आहे या मग ते धनगरां जो इतर जे आहे 3.5% एन टी व्ही यम या हिशोब ते काही बी केला पण आपू जो हक्क आहे 7% आहे तेम 1% बी इ नाही जोजे तो मोठो आपण विचार केनो आहे.